नमस्कार मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शेतकरी नसता तर यावर एक निबंध। माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी देशाला संदेश दिला होता, जय जवान जय किसान। देशाचे रक्षण करायला जवानाची जितकी गरज आहे, तितकीच देशाचे पोषण करायला शेतकऱ्याची गरज आहे। असा हा शेतकरी नसता तर शेतकरी शेतात राबतो, घाम गाळतो, शेत पिकवतो, म्हणूनच आपण सर्वजण पोटभर जेवू शकतो। शेतकऱ्याने शेतात धान्य पिकवलेच नाही तर आपण काय खाल्ले असते? आपली जमीन ही आपली आईच आहे असे तो मानतो। शेतकरी जमीन भाजून काढतो, नांगरतो, नंतर जमिनीत पेरणी करतो, वेळोवेळी या जमिनीची तहान भागवतो, तिला पाणी देतो, म्हणून तर ती पीक देते। शेतकरी नसेल तर या भूमीची सेवा कोण करणार? नुसती पेरणी करून शेतकऱ्याचे काम संपत नाही, पिकावर कीड पडेल, रोगराई होईल, म्हणून शेतकऱ्याला तिची काळजी घ्यावी लागते, त्यावर औषध फवारणी करावी लागते, पिकाबरोबर वाढणारे तण त्याला काढून टाकावे लागतात, तेव्हाच पीक व्यवस्थित वाढू शकते। शेतकरी नसेल तर ही काळजी कोण घेणार? शेतकरी शेताबरोबर गुरेही सांभाळत असतो, बैल त्याचे सहकारी असतात, त्यांच्या कष्टावरच त्याचे शेत फुलत असते, त्याच्या गोठ्यातील गाई म्हशी दूध दही लोणी देत असतात, शेतकरी त्यांची काळजी घेतो, त्यांना चारा देतो। शेतकरी नसेल तर हे निष्पाप प्रेम कोण करेल?